नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुम सर्वांचं अनअकॅडमी आपल्या ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती। मी तुमचा अभ्यासातील मित्र आनंद बिराजदार। आज दिनांक 6 मार्च 2020 चालू घडामोडी संबंधित जे काही महत्त्वाचे न्यूज आहेत त्याच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहे। फ्रेंड्स, आजच्या लेक्चरमध्ये मी पहिल्यांदाच क्लिअर करतो, आजच्या लेक्चरमध्ये आर्थिक पाणी अहवाल जो काल विधिमंडळामध्ये मांडण्यात आला त्याबद्दल आपण एकही न्यूज कव्हर केलेली नाही, एकही पॉईंट आपण डिस्कस करणार नाही, कारण सायंकाळच्या लेक्चरमध्ये इन डेप्थ आपण डिस्कशन करणार आहे। त्यामुळे आजच्या लेक्चरमध्ये आपण मॉर्निंग लेक्चरमध्ये ते घेतलेलं नाही आहे, ठीक आहे। आणि ह्यासोबतच आज विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प देखील मांडण्यात येणार आहे महाराष्ट्र राज्याचं, ते देखील आपण सायंकाळच्या लेक्चरमध्ये म्हणजे सायंकाळच्या लेक्चरमध्ये एकतर आपण अर्थसंकल्प डिस्कस करू किंवा महाराष्ट्राचा आर्थिक पाणी अहवाल इन शॉर्टमध्ये डिस्कस करूया सायंकाळच्या लेक्चरमध्ये। इन शॉर्टमध्ये म्हणजे डिटेलमध्ये सायंकाळच्या लेक्चरमध्ये आपण कव्हर करूया। चला तर फ्रेंड्स, आपल्यापैकी जर अनअकॅडमी लाईव्ह MPSC यूट्यूब चॅनलला कोणी जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। आजचा व्हिडिओ लेक्चर जर आवडला तर लाईक करा व्हिडिओ लेक्चरला आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींमध्ये आजचा लेक्चर शेअर करा। यासोबत तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही प्रश्न असतील, काही सूचना असतील त्या कमेंटच्या माध्यमातून कळवा। फ्रेंड्स, आपला उपक्रम नवीन आहे तर खूप छान पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्स देत आहे। आपल्यापैकी खूप छान पद्धतीने मला मोटिवेटेड करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी, कामाचा उत्साह वाढवण्यासाठी खूप छान पद्धतीने तुम्ही प्रतिक्रिया कळवत आहे, त्या सर्वांचं थँक्यू। यासोबत तुम्ही काही सूचना देखील कळवत आहे, कशा पद्धतीने काय काय असायला पाहिजे। तुमच्या सर्व सूचनांचं स्वागत आहे फ्रेंड्स, आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्व सूचनांचं अंमलबजावणी करण्यात येणार आहे फ्रेंड्स, ठीक आहे। त्याबद्दल निश्चित राहा, अशाच पद्धतीने तुम्ही सपोर्ट करत राहा। थँक्यू फ्रेंड्स। आणि तुमचा जर असं सपोर्ट भेटला तर मी शुअरली सांगतो, करंट अफेअर्समध्ये तुमचा हात कुणी धरणार नाही, सर्व काही तुम्हाला एकाच छताखाली भेटणार आहे। लेक्चर्स, नोट्स, सर्व काही, ठीक आहे। दुसरं काही करायची गरज राहणार नाहीये। मॉर्निंग सेशनमध्ये आपण इन शॉर्टमध्ये लेक्चर कव्हर करणार आहे आणि इव्हनिंग लेक्चरमध्ये इन डेप्थ अनालिसिस करणार आहे, ठीक आहे। तर फ्रेंड्स, नेक्स्ट आहे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं म्हणजे आपल्यापैकी जर अनअकॅडमी लर्निंग ॲप कोणी डाउनलोड केला नसेल तर प्लीज अनअकॅडमी लर्निंग ॲप डाउनलोड करा। त्याचं बेनिफिट काय आहे तर माझ्यासह MPSC कॅटेगरीसाठी जेवढे एज्युकेटर्स आहेत, टॉप एज्युकेटर्स आहेत, त्यांचे फ्री लेक्चर तुम्हाला तिथे ॲक्सेस करता येणार आहे। ज्या पद्धतीने प्लस सबस्क्रिप्शनवाले स्टुडंट ॲक्सेस करतात, लाईव्ह लेसन्समध्ये डाऊट विचारू शकतात, त्याच पद्धतीने सेम तुम्ही इथे फ्री लेक्चरमध्ये, लाईव्ह लेसनमध्ये तुम्ही डाऊट विचारू शकता, प्रश्न विचारू शकता। तुमच्या वेळेनुसार तुम्ही सर्व काही ते बघू शकता, ॲक्सेस करू शकता, ठीक आहे। हे एवढे सारे बेनिफिट आहेत अनअकॅडमी लर्निंग ॲपचं। ह्यासोबतच अनअकॅडमी लर्निंग ॲपच्या माध्यमातूनच तुम्ही MPSC प्लस सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर लेसन्स सर्व काही तुम्ही अटेंड करू शकणार आहे। त्यानंतर फ्रेंड्स, आपल्या सर्वांसाठी गुड न्यूज आहे। गुड न्यूज काय आहे, अनअकॅडमीने MPSC प्लस सबस्क्रिप्शन फीमध्ये प्रचंड डिस्काउंट दिलेला आहे। ते म्हणजे केवळ 8,400 मध्ये तुम्हाला 2 वर्षासाठी म्हणजे 24 महिन्यासाठी, म्हणजे जर महिन्याचा विचार केला तर केवळ 300, माफ करा फ्रेंड्स, 8,400चा विचार केला तर 350 रुपये पे करावे लागतात। त्या 8,400 वरती आनंद बिराजदार हा रिफरल कोड वापरला तर तुम्हाला केवळ 7,560 रुपयेमध्ये, म्हणजेच दर महिन्याला 315 रुपये फीमध्ये MPSC प्लस सबस्क्रिप्शन भेटणार आहे। म्हणजेच 2 वर्षांमध्ये तुम्ही MPSCचं राज्यसेवा आलं, त्यामध्ये PSI STI असिस्टंट आलं, इतर वनसेवा आलं, सर्व एक्झामचं कोर्सेस तुम्ही कम्प्लिटली तुमच्या वेळेनुसार तुम्ही जिथे आहे तिथे ॲक्सेस करू शकणार आहे। यासोबत टेस्ट पेपर, बरेच खूप सारे बेनिफिट आहेत। त्याचं सर्व माहिती MPSC प्लस सबस्क्रिप्शन बद्दल माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेलं आहे फ्रेंड्स, एकदा चेक करा। ॲडमिशन घेताना आनंद बिराजदार हा रेफरल कोड वापरा, ठीक आहे। पहिला न्यूज आहे फ्रेंड्स, औरंगाबाद विमानतळाचे नाव बदलून छत्रपती संभाजी महाराज विमानतळ असे नामांतरण करण्याची घोषणा विधानसभेमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे काल, ठीक आहे। तर कुठल्या शहराचं विमानतळाचं नाव बदलण्यात आलेलं आहे तर औरंगाबाद विमानतळाचं नाव काय केलेलं आहे, नामांतर काय केलेलं आहे, छत्रपती संभाजी महाराज विमानतळ। यानंतर काय करण्यात येणार आहे, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाची म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही सभागृहाची मान्यता घेऊन हा प्रस्ताव म्हणजे नामांतराचा प्रस्ताव केंद्र शासनाच्या नागरी विमान मंत्रालयाकडे तो पाठवण्यात येणार आहे आणि तिथून त्याची मान्यता घेण्यात येणार आहे, ठीक आहे फ्रेंड्स। याआधी अशा स्वरूपामध्ये मुंबईमधील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असे करण्यात आलेलं होतं आणि आहे, ठीक आहे। त्यानंतर अशा स्वरूपामध्ये कोल्हापूर विमानतळाचे नाव छत्रपती राजाराम महाराज विमानतळ कोल्हापूर असे करण्यात आलेलं आहे, ठीक आहे फ्रेंड्स। तिन्ही नावं लक्षात ठेवा, तिन्ही छत्रपतीची नावं। औरंगाबाद विमानतळाला
नाव कोणाचं दिलेलं आहे? छत्रपती संभाजी महाराज विमानतळ असं देण्यात आलेलं आहे. मुंबईमधील आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई असं देण्यात आलेलं आहे. आणि तेच कोल्हापूर विमानतळाचं नाव छत्रपती राजाराम महाराज विमानतळ असं करण्यात आलेलं आहे. हे तिन्ही नावं लक्षात ठेवा, जोड्या लावासाठी प्रश्न येऊ शकतात. किंवा रिसेंटली कुठल्या विमानतळाचं नाव छत्रपती संभाजी महाराज विमानतळ करण्यात आलेलं आहे असं देखील विचारू शकतात. तर आपल्यासाठी एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आपण न्यूज कव्हर केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे CAA NRC बाबत भूमिका ठरवण्यासाठी राज्य सरकारची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. नागरिकत्व सुधारणा कायदा आणि नागरिकत्व नोंदणी कायद्यासंदर्भात भूमिका ठरवण्यासाठी राज्य सरकारने 6 मंत्र्यांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ठीक आहे, याबद्दल माहिती काल देण्यात आलेला आहे. फ्रेंड्स बघा, महाविकास आघाडीमध्ये ह्याबाबत म्हणजे CAA आणि NRC बाबत काही मतभेद आहेत. त्याचं त्यावरती ह्या समितीच्या माध्यमातून ते मतभेदचं निराकरण करण्यात येणार आहे. तर ह्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत आणि सदस्य कोण आहेत आपल्याला महत्त्वाचं आहे येणाऱ्या एक्झामच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, तर सदर समितीचे संसदीय कामकाज मंत्री अनिल परब यांच्या अध्यक्षतेखाली काम करेल. ही जी समिती आहे ह्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? अनिल परब. ठीक आहे, ते संसदीय कामकाज मंत्री आहेत. इतर 5 सदस्यामध्ये पहिले सदस्य आहेत गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड. दुसरे सदस्य आहेत मदत व पुनर्विकास मंत्री पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार. त्यानंतर तिसरे मंत्री आहेत क्रीडा मंत्री सुनील केदार. त्यानंतर चौथे सदस्य आहेत अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक. आणि 5वे सदस्य आहेत उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत. ठीक आहे, आता ही जी समिती आहे कशासाठी स्थापन करण्यात आलेली आहे? CAA NRC बाबत भूमिका ठरवण्यासाठी राज्य सरकारची समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली? अनिल परब यांच्या अध्यक्षतेखाली. आणि इतर 5 सदस्य म्हणजे किती सदस्य समिती आहे म्हणजे किती ह्या समितीमध्ये किती एकूण सदस्य आहेत ते म्हणजे अध्यक्षासह 6 नंबर ऑफ मेंबर्स आहेत ह्या समितीमध्ये. हे की पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट न्यूज आहे डेक्कन क्वीनला जर्मन तंत्रज्ञानाची जोड. ठीक आहे, रेल्वेच्या वारसा यादीमध्ये अग्रणी असणाऱ्या 90 वर्ष जुन्या पुणे मुंबई शहरादरम्यान धावणाऱ्या प्रसिद्ध डेक्कन क्वीन रेल्वेगाडीचं रूप आता बदलणार आहे. आता फ्रेंड्स एक्झाममध्ये कसं प्रश्न येऊ शकतं? डेक्कन क्वीन जो आहे कोणत्या 2 शहरामध्ये धावते असं प्रश्न येऊ शकतंय. तर हे लक्षात ठेवा, पुणे मुंबई दरम्यान धावते. हे की पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर फ्रेंड्स या गाडीला जर्मन तंत्रज्ञाना आधारित डबे आणि विशेष सुरक्षा व्यवस्था देण्यात येणार आहे. राष्ट्रीय प्रारूप संस्थेच्या माध्यमातून आकर्षक बाह्यरूप देखील देण्यात येणार आहे. म्हणजे ह्याचं बाह्यरूप देखील बदलणार आहे. विशेष लोगो अशा सुधारणा ह्या डेक्कन क्वीनला करण्यात येणार आहे. ह्या संबंधित घोषणा रेल्वे मंत्रालयाने नुकतंच केलेला आहे. वर्ष 1930 पासून प्रवाशांच्या सेवेत रुजू झालेली डेक्कन क्वीनची नावे महत्त्वपूर्ण विक्रम आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना GK पहिलं, जगातलं पहिलं, भारतातलं पहिलं काय असं नाही का? तर अशा काही महत्त्वपूर्ण विक्रम डेक्कन क्वीनच्या नावावरती आहेत. ते महत्त्वपूर्ण विक्रम एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आपण डिस्कस करूया. पहिलं आहे देशातील पहिली सुपरफास्ट ट्रेन होण्याचा बहुमान कोणाच्या नावावरती आहे? ते म्हणजे डेक्कन क्वीनच्या नावावरती आहे. त्यानंतर दुसरं ते म्हणजे पहिली लांब पल्ल्याची इलेक्ट्रिक ट्रेन कोणतं असेल, कोणाच्या नावावरती असेल, कुठलं ट्रेन असेल तर ते डेक्कन क्वीन आहे. त्यानंतर नेक्स्ट महिलांसाठी स्वतंत्र डबा असणारी देशातील पहिली ट्रेन कोणती असेल? त्याचं नाव आहे डेक्कन क्वीन. त्यानंतर डायनिंग कारप्रमाणे आसन व्यवस्था असणारी देशातील पहिली ट्रेन कोणती असेल? तिचं नाव आहे डेक्कन क्वीन. ठीक आहे फ्रेंड्स, उच्चार करताना थोडंसं गडबड होत आहे, प्लीज समजून घ्या. हे होतं डेक्कन क्वीन बद्दल माहिती. त्यानंतर नेक्स्ट न्यूज डिस्कस करूया. RBI कडून US बँकवरती 5 मार्च ते 5 एप्रिल या कालावधीत स्थगिती देण्यात आलेलं आहे. कायच कंटेंट आहे, न्यूजचं कंटेंट काय आहे? US बँक ऑगस्ट 2018 पासून संकटात सापडलेला आहे. रिझर्व्ह बँकेने केंद्र सरकारशी सल्लामसलत करून येस बँक लिमिटेडचे संचालक मंडळ जे आहे 30 दिवसासाठी बरखास्त केलेलं आहे. RBIच्या या बंदीनंतर कोणताही खातेदार त्यांच्या खात्यातून 50,000 पेक्षा अधिक रक्कम काढू शकणार नाही. त्यामध्ये असं पण असू शकतं एकाच खातेदाराची 2 खाती असू शकतात. खाती किती असू द्या, एका खातेदाराला एका महिन्याच्या काळामध्ये केवळ 50,000 रुपये ते काढू शकणार आहेत. त्यानंतर फ्रेंड्स बँकेची आर्थिक स्थिती गंभीररित्या ढासळल्याने बँकिंग रेग्युलेशन कायदा 1949 अंतर्गत प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून
रिझर्व्ह बँकेने येस बँकेवरती 5 मार्च ते 5 एप्रिल या कालावधीसाठी ह्यांचा जो संचालक मंडळ आहे ते बरखास्त केलेलं आहे. त्यानंतर फ्रेंड्स, एसबीआयचे माजी मुख्य वित्तीय अधिकारी ज्यांचं नाव आहे प्रशांत कुमार यांची येस बँकेचे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर आता संचालक मंडळ 30 दिवसासाठी बरखास्त केलेलं आहे. ठीक आहे, कारण काय आहे, ते संकटात सापडलेले आहे. कधीपासून? ऑगस्ट 2018 पासून. तर आता संचालक मंडळ कार्यरत नसल्यामुळे प्रशासक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? एसबीआयचे माजी मुख्य वित्तीय अधिकारी ज्यांचं नाव आहे प्रशांत कुमार यांचं. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर फ्रेंड्स, येस बँकची स्थापना जी आहे 2004 मध्ये राणा कपूर आणि अशोक कपूर ह्या दोघांनी मिळून स्थापन केलेलं आहे. कधी? ती एक खाजगी बँक आहे. त्याची स्थापना 2004 मध्ये राणा कपूर आणि अशोक कपूर यांनी मिळून स्थापन केलेलं आहे. त्यानंतर फ्रेंड्स, नेक्स्ट न्यूज आहे निर्भया बलात्कार प्रकरणातील दोषी विरोधात नवे डेथ वॉरंट जारी. 20 मार्च रोजी होणार आता फाशी. ठीक आहे, निर्भया गँगरेप प्रकरणातील दोषींना 3 मार्च रोजी होणारी फाशी टळल्यानंतर, म्हणजे 3 मार्चला फाशी होणार होती, ती फाशी टळल्यानंतर दिल्ली कोर्टाने 4ही दोषी विरोधात नवे डेथ वॉरंट म्हणजे फ्रेश डेथ वॉरंट जारी केलेलं आहे. ठीक आहे, आता ते कधी होणार आहे? 20 मार्चला होणार आहे. आता हे जे आरोपी आहेत, जे दोषी आहेत, त्यांनी अनेक म्हणजे ह्या होणाऱ्या शिक्षेविरुद्ध म्हणजे शिक्षेच्या मधून सूट मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले. सर्वांनी खूप खटाटोप केलं, पण त्यांना कुठंच यश मिळाले नाहीये. सर्व खटाटोप करून संपल्यानंतर आता फायनली दिल्ली कोर्टाने 4ही दोषी विरोधात नवे डेथ वॉरंट जारी केलेलं आहे. त्यांना फाशी 20 मार्चला देण्यात येणार आहे. नव्या डेथ वॉरंटनुसार त्यांना 20 मार्च रोजी पहाटे 5:30 वाजता फाशी दिली जाणार आहे. त्यानंतर फ्रेंड्स, आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर NS विश्वनाथन यांचा राजीनामा. 31 मार्चला विश्वनाथन हे आपले पद सोडणार आहेत. खरं पाहता ते जूनमध्ये रिटायर होणार आहेत, पण प्रकृतीच्या कारणास्तव ते 31 मार्चलाच आपलं पद सोडणार आहेत. तर फ्रेंड्स, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाबद्दल थोडंसं ॲडिशनल इन्फॉर्मेशन घेऊया. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी करण्यात आली होती? 1 एप्रिल 1935 मध्ये. कोणत्या कायद्यानुसार? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा 1934. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा 1934 नुसार 1 एप्रिल 1935ला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली होती. ठीक आहे, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं जे हेडक्वार्टर आहे पहिल्यांदा कुठं होतं? स्थापन होत असताना कलकत्ता या ठिकाणी होतं. मात्र 1937 पासून त्याचं परमनंटली कुठं बदललेलं आहे? मूव्ह केलेलं आहे मुंबईमध्ये. म्हणजे 1937 पासून रिझर्व्ह बँक इंडियाचं हेडक्वार्टर कुठं आहे? मुंबईमध्ये. बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं हेडक्वार्टर कुठं आहे? मुख्यालय कुठं आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. हे की पॉईंट लक्षात ठेवा. आता बघूया रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये सध्या कार्यरत असलेले गव्हर्नर आणि डेप्युटी गव्हर्नर यांचं नाव. गव्हर्नर कोण आहेत आता सध्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे? त्यांचं नाव आहे शक्तिकांत दास. ठीक आहे, तर आता 4 डेप्युटी गव्हर्नर पैकी पहिले NS विश्वनाथन जे आता रिटायरमेंट घेणार आहेत. त्यानंतर म्हणजे त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे. दुसरे डेप्युटी गव्हर्नर आहेत BP कानुनगो. तिसरे डेप्युटी गव्हर्नर आहेत ज्यांचं नाव आहे महेश कुमार जैन. आणि चौथे डेप्युटी गव्हर्नर आहेत MD पात्र. ठीक आहे, हे 4 डेप्युटी गव्हर्नर आणि आता सध्याचे डेप्युटी गव्हर्नर कोण आहेत? म्हणजे बघा, MPSC मध्ये ह्यावरतीच प्रश्न विचारतात. सध्याचे डेप्युटी गव्हर्नर कोण आहेत? आरबीआयची स्थापना कधी करण्यात आली होती? कोणत्या कायद्यानुसार करण्यात आली होती? त्याचं मुख्यालय कुठं आहे? हे सर्व आपण एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू डिस्कशन केलेलं आहे फ्रेंड्स. हे होतं आजचं न्यूज डिस्कशन. फ्रेंड्स, आपल्यापैकी जर अजून कोणी अनअकॅडमी लाईव्ह MPSCला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ लेक्चर जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. फ्रेंड्स, आजच्या लेक्चरचं जर तुम्हाला नोट्स हवे असतील, म्हणजे नोट्स हवे असेल तर अनअकॅडमी MPSC करंट अफेअर्स नावाचं एक टेलिग्राम चॅनल आपण सुरू केलेलं आहे. प्रिव्हियस स्लाइडमध्ये तुम्हाला दिसेल बघा, ह्या ठिकाणी अनअकॅडमी MPSC करंट अफेअर्स ग्रीन कलरमध्ये खाली दिसतंय बघा ते. तर हा टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून ह्यामध्ये चालू घडामोडी संबंधित जे काही मटेरियल असेल ते मटेरियल म्हणजे PDF असतील, व्हिडिओ लिंक असतील, सर्व काही तुम्हाला ह्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे. तर आजच ह्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केला नसाल तर आपण सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, अनअकॅडमी MPSC करंट अफेअर्स. यासोबत फ्रेंड्स, मी काल सांगायचं राहून गेलं लेक्चरमध्ये ते म्हणजे
अर्थसंकल्प सोप्या भाषेत आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे पुस्तक लेखन केलेलं आहे, पुस्तक लिहिलेलं आहे, ते पुस्तकाची एक प्रत PDF स्वरूपातली प्रत आपल्या ह्याच अनअकॅडमी MPSC करंट अफेअर्स टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. तर तुम्ही तिथं त्या टेलिग्राम चॅनलवरती पुस्तक तुम्ही डाउनलोड करू शकता. फ्रेंड्स, थँक्यू व्हेरी मच फॉर न्यूज डिस्कशन. भेटूया सायंकाळच्या लेक्चरमध्ये. सायंकाळच्या लेक्चरमध्ये आपण एकतरी महाराष्ट्राचे आर्थिक पाहणी अहवाल किंवा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प ह्या दोन्हीपैकी कुठला तरी टॉपिक घेऊन इन डेप्थ ॲनालिसिस करणार आहे, डिस्कशन करणार आहे. भेटूया सायंकाळच्या लेक्चरला. थँक्यू व्हेरी मच फॉर न्यूज डिस्कशन.